नमस्कार रसिक हो. सादर करते झाडाविषयी एक लेख. झाडांची फॅशन. लेखाचे लेखक आहेत गौरीश नाईक. निसर्गाचा रॅम्प सज्ज झालेला असतो आणि झाडंसुद्धा सज्ज झालेली असतात. आपला फॅशन शो दाखविण्यास झाडांनी विविध आभूषणं परिधान केलेली असतात. विविध रंगाच्या फुलाने वेलींनी झाडं सजली जातात. झाडं आता एक रम्य अनुभव अनुभवतात आणि मुख्य म्हणजे झाडांचा फॅशन शो पाहायला निसर्गरसिक जमतात. झाडांना पाहून नेहमीच आनंद मिळत असतो आणि झाडांनाही त्यांना पाहताना. झाडं प्रत्येक ऋतूनुसार आपली फॅशन करतात. पावसाळ्यात तर झाडं हिरवळीने बहरतात आणि त्यांची एक कूल फॅशन त्यावेळी आपणास पाहायला मिळते आणि आपले डोळे सुखावतात. सर्वत्र हिरवगार आकार प्रकारचा साज त्यांच्यावर चढलेला असतो आणि हा साज पाहण्यासाठी निसर्गातील सारे तिथं अवतरतात. पशु पक्षी आणि माणसंही, कारण सर्वांनाच हा साज मनात भावतो. त्यांच्या या कूल फॅशनमुळं ताणतणावही नकळत दूर होतो. पावसाळ्यात जणू झाडांची स्पर्धाच लागते. आपापल्या परीनं प्रत्येक झाड नटलेलं असतं. या सर्वांचा परीक्षक म्हणून निसर्गरसिकच होतो आणि प्रत्येक निसर्गरसिक आपापल्या आवडीनिवडीनुसार झाडांना गुण देतो आणि या फॅशन शोमध्ये भाग घेतो. फॅशन शो टिपायला छायाचित्रकार तसेच कलाकार आलेले असतात आणि छायाचित्रकार फोटोद्वारे नटलेल्या झाडांचे हावभाव व फॅशन टिपतात. तसंच कलाकार, मग तो चित्रकार, कवी, लेखक, संगीतकार इत्यादी आपापल्या माध्यमातून झाडांचा फॅशन शो टिपतात. चित्रकार आपल्या कॅनव्हासमध्ये झाडांचा फॅशन शो उतरवतो, तर कवी आपल्या कवितामधून, लेखक लेखामधून, तर संगीतकार संगीतामधून. प्रत्येक जण झाडांचा फॅशन शो टिपायला काही ना काहीतरी माध्यम वापरतच असतो. झाडांचा फॅशन शो या माध्यमातून सर्वांसमोर अवतरतो. यामुळे जे प्रत्यक्ष झाडांचा फॅशन शो बघू शकत नाही त्यांनाही आपण हा फॅशन शो बघितला अशी एक भावना मिळते. झाडांचा फॅशन शो पावसाळ्यात, हिवाळ्यात, उन्हाळ्यात बदलतच असतो. पावसाळ्यात चढलेली हिरवी पालवी हिवाळ्यात उतरलेली असते. हिवाळ्याच्या फॅशन शोत झाडं आपल्या पानाचा सुंदर आविष्कार घडवतात व हा फॅशन शो ते कलामय फॅशन शो करून टाकतात. ह्यात झाडं कधीकधी रंगीत फुलांची पानाची बरसात करून निसर्गरसिकांना मंत्रमुग्ध करून सोडतात. हिरवगार शेत आता सोनेरी बनलेलं असतं. सूर्यसुद्धा एक रसिक बनून या फॅशन शोचा परीक्षक बनतो. पानांची होणारी बरसात या काळात एक सुखद अनुभव असतो. झाडांचे रंगीबेरंगी अद्भुत विश्व या काळात हे दृष्टीत पडतं. ह्यातून मानवी आयुष्यातील विविध रंगाचं दर्शन नकळतपणे घडत जातं. रंगीबेरंगी झाडाप्रमाणे मानवी आयुष्यात मैत्री, सुख, दुःख, यश, कीर्ती, भावना, विचार, कल्पना असे तऱ्हेतऱ्हेचे रंग असतात आणि या काळाला झाडाचा फॅशन शो नकळतपणे हे आम्हास सांगत असावा. काळानुसार झाडांचा फॅशन शो बदलतच जातो. उन्हाळ्यात गुलमोहर बहरू लागतो आणि आपल्या रंगीत पाकळ्या तो उधळत फॅशन शोची सुरुवात करतो. या काळात गुलमोहर बहरतो आणि एका अनोख्या फॅशन शोला सुरुवात होते. झाडांचा हा अद्भुत फॅशन शो माणसाला खूप काही शिकवून जातो. सर्जनशील व्हा, तसंच परिस्थितीनुसार आपणास व्यक्त करा, मुक्त व्हा, नवे विचार शोधा, आपलं आयुष्य फुलवा, तसंच हिरवळीप्रमाणे इतरांना आनंद द्या. रंगीत फुलाप्रमाणे इतरावर आनंदाची बरसात करा. त्यामुळं त्यांच्याही जीवनात आनंदाचे क्षण येतील. आपणही भरा व इतरांनाही बहरवा. तर चला मग निसर्गाच्या रॅम्पवर घडणाऱ्या या झाडांच्या अद्भुत फॅशन शोमधून आपण बरंच काही शिकूया. रसिक हो, लेखक आम्हाला झाडाच्या माध्यमातून खूप काही शिकूया असं सांगत आहे. निसर्गाने दिलेली झाडं आम्हाला खूप काही शिकवत असतात.
ती शिकवण आम्ही घ्यायला विसरू नये. लेखकाने लिहिलेला लेख फार छान आहे. ऐका आणि आनंद घ्या. धन्यवाद.